जय श्रीराम मित्रांनो. तर आजचा जो काही व्हिडिओ आहे तो एकदम खतरनाक आणि धम्माल असणार आहे. कारण की हा जो व्हिडिओ आहे तर यामध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की एखाद्याला विदाऊट कोड दाखवता त्याला आपलं आउटपुट कसं दाखवायचं. मोस्ट ऑफ जणांना हे माहित नसतं की एक्झिक्युटेबल ज्या काही फाईल्स असतात त्या कशा बनवायच्यात. परंतु एक्झिक्युटेबल ज्या फाईल्स आहेत तर त्यांना अजून एक पर्याय आहे विंडोजमध्ये की बॅच प्रोसेसिंग सिस्टीम. तर बाय युझिंग बॅच प्रोसेसिंग सिस्टीम आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्याला एखाद्याला आउटपुट फक्त दाखवायचं आहे आपल्या प्रोग्रामचं, तर ते कसं दाखवायचं. तर लवकरात लवकर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे एक फाईल असली पाहिजे. तर मी आता एक पायथनची फाईल तयार करतोय. सध्या टेक्स्ट डॉक्युमेंट घेतो आणि त्याचं नाव डेमो डॉट पी वाय असं ठेवतो. येस. देन तुम्ही क्लिक केल्यानंतर हा तुमचा जो काय पायथन एडिटर असेल तर माझ्याकडे विज्युअल स्टुडिओ कोड आहे, तर त्या विज्युअल स्टुडिओ कोड मध्ये ओपन होतोय. सिंपली मी याच्यात एखादा कोड लिहितो, म्हणजे फक्त प्रिंट करतो. हॅलो म्हणून. त्यानंतर हे मिनिमाइज करतो. जो काय आपला कोड आहे तो रेडी आहे. तर आता सध्या काय करायचं, आपण राईट क्लिक करायची, न्यू वर क्लिक करून एक टेक्स्ट डॉक्युमेंट घ्यायचं. त्याला नाव देऊया आपण रन डॉट पी. रन. फक्त ह्याचं जे एक्सटेन्शन आहे ते आपल्याला डॉट बॅट करावं लागेल. डॉट बॅट. त्यानंतर एंटर. येस. त्यानंतर रन डॉट जे बॅट आहे त्याच्यावर राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर शो मोर ऑप्शन्स. शो मोर ऑप्शन्स नंतर एक एडिट म्हणून येईल. तर ही जी काही फाईल आहे ती टेक्स्ट मध्ये ओपन होईल. तर वरती लिहिताना @ इको ऑफ असं टाईप करा. त्यानंतर cd चेंज डायरेक्टरी डबल कोट. डबल कोट मध्ये जो काही तुम्ही फोल्डर सेव्ह केला, तर मी हा जो काय डेमो डॉट पी वाय ही सेव्ह केलेले आहे डेस्कटॉपला. तर डेस्कटॉप वरती जायचं आणि त्याचा जो पाथ असेल तर तो कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर जे काय आपलं रन डॉट पी वाय जी काय फाईल आहे किंवा रन डॉट बॅट जी काय फाईल आहे त्याच्यामध्ये पेस्ट करायची. पेस्ट केल्यानंतर एंटर. आणि आता ही जी काय फाईल आहे ती पायथनची आहे, सो मी इथं पायथन लिहिणार. पायथन. आणि जो काही तुमचा पी वाय ची फाईल होती किंवा पायथनची जी काय फाईल होती तर त्याचं नाव येईल डेमो डॉट पी वाय. डेमो डॉट पी वाय नंतर हा आता काय होणार आहे की जर असाच जर आपण कोड ठेवला तर तो एकदम एक्झिक्यूट होऊन लगेच बंद होणार आहे. तर जे काय आउटपुट आहे ते आपल्याला कमांड प्रॉम्प्ट मध्ये दिसणार आहे. तर ते आउटपुट थांबवण्यासाठी आपल्याला फक्त इथं पॉज लिहावं लागेल. पॉज. कंट्रोल एस न सेव्ह. क्लोज. जी काय आपली रन डॉट बॅट फाईल होती तर तिच्यावर आपण जर डबल क्लिक केलं तर आपल्याला आपलं आउटपुट दिसून जाईल. हे बघा मित्रांनो, आपल्याला आपलं आउटपुट दिसलेलं आहे हॅलो. तर याच्यामधून बाहेर येण्यासाठी कोणतेही क्लिक करू शकता. याचा उपयोग करून तुम्ही तुमच्या मित्रांना विदाऊट कोड दाखवता किंवा तुमचं जे काय ऍक्च्युअल कोडिंग केलंय किंवा जो प्रोग्राम लिहिलाय तो बिन दाखवता तुम्ही तुमच्या मित्रांना डायरेक्ट आउटपुट दाखवू शकता आणि तुमचे प्रायव्हसी मेंटेन करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा सायराज युनिव्हर्स या चॅनलला आणि लाईक करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ गाईज.